आज आपण गरम मसाल्याचं वाटप बनवतोय। हे वाटप मी उसळींना डाळीची आमटी बनवते, त्याला कुठल्याही कडधान्याची उसळ बिसळ बनवते, चिकन बिकनला मी हे वाटप वापरते, बनवून ठेवते। फ्रीजमध्ये ठेवल्यावरती आपल्याला हवं तसं वापरायला भेटतं। आता मी तुम्हाला कसं भाजायचं ते दाखवते। इथे मी एक मसाला वेलची टाकली आहे, धने टाकले 2-2.5 चमचे, अर्धा तुकडा दालचिनीचा टाकलाय, अर्धा चमचा बडीशेप टाकली आहे, 5 ते 6 लवंगा टाकले, काळी मिरी अर्धा चमचा टाकलाय। आमच्या मालवणी मसाल्यामध्ये हा सगळा गरम मसाला असतो, त्यामुळे आम्ही थोड्या प्रमाणात टाकतो। ते मी 1 चमचा भरून चांगलं तेल टाकलं। हे चांगलं लाल झाल्यानंतर मी खोबरं टाकलं। कांदा आपला चांगला लाल झालाय, आता आपण खोबरं टाकूया। मी एका नारळाचं वाटप बनवते। ते वाटप बनवायला खूप वेळ लागतो, पण चांगलं लाल भाजलं तर चांगलं वाटप होतं। बारीक गॅसवर भाजलं का चांगलं भाजून येतं। हे मी 1 वाटीभर सुकं खोबरं टाकते, भाजून ठेवलेलं आहे माझं, ते आता याच्यावर परत गरम करते। आपलं वाटप भाजून झालेलं आहे, थंड करून वाटून घ्यायचं आहे आपल्याला। खोबरं थंड झालं आहे, आता आपण वाटून घेऊया बारीक। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कमेंट्स नक्की द्या।